आणि त्या कार्याच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राला ही चळवळ परिचित आहे। या चळवळीचा भाग म्हणून आपण पाहिलं की आणि ही सगळी चळवळ जी आहे ती सगळे जे कार्यकर्ते हे कुठल्या एका जातीचे नाहीत, एका धर्माचे नाहीत, एका पंथाचे नाही आणि त्याच्यामुळे आपण चळवळीमध्ये येत असताना कोणाला जातही विचारू सर्व। आणि ज्या वेळेला एखादा बुवा बाबा असेल तर त्याची जात पाहून सुद्धा आपण त्याच्यावर काही समजा हे नाही करत। म्हणजे जो या समाजाच्या विरोधातला आहे, मानव जातीच्या विरोधामधला आहे, लोक म्हणजे एकंदरीत देवाच्या नावावर धर्माच्या नावावर लोकांना फसवतो, याच्या संदर्भामध्ये हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती प्रामुख्याने काम करते। मित्रांनो, याच संदर्भात आपण बघितले की ज्या वेळेला गणपती मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे केले जातात, तर हे गणपती जे आहे ते लहान करा, मोठ्याऐवजी छोटे गणपती करा, हे निर्माल्य वाहत्या गंगेमध्ये टाकू नका, हे जे काही कलर आहे त्या कलरनं पाण्याचे झरे जे आहे ते बंद होतात। हे आपण गेल्या 25-30 वर्षापासून ही आपली भूमिका आहे। आता ही जी भूमिका आहे ही भूमिका आता शासनाने आणि पर्यावरणवाद्यांना आता घेतलेली आहे। म्हणजे आता आपलं काम तिथं कमी झालेलं आहे। तसंच आपण दिवाळीच्या याच्यामध्ये फटाके जे आहे ते फटाके मोठ्या प्रमाणामध्ये फोडू नका, फटाके मोठे फोडत असाल तर लहान हे करा आणि याच्यामधून चांगलं तर काहीच होत नाही, परंतु यातून अत्यंत जे विषारी वायू जे पसरतात या विषारी वायूमुळे सर्वांनाच त्याचं घातक आहे, पर्यावरणाला घातक आहे आणि सगळ्या माणसांना सुद्धा तो वायू घातक आहे। याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपली मोहीम आहे। इतकंच नाही तर बकरी ईदला आपण रक्तदान करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा मोठी मोहीम जी आहे। आता महाराष्ट्रामध्ये बकरी ईदला रक्तदान मुस्लिम बांधव जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये करायला लागलेले। म्हणजे 1 जानेवारीपासून ते 31 डिसेंबरपर्यंत सातत्यानं दरवर्षी वेगवेगळ्या माध्यमातून आपण जनतेमधल्या ज्या काही वाईट रूढी परंपरा ज्या आहेत त्या जाव्यात यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो। आजची जी भूमिका आपली आहे की 19 आणि 20ला म्हणजे आपल्याला माहिती आहे की या घटनेला शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा 20 ऑगस्ट 2013ला सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना कर्वे पुलावर जे काही सनातनी विचाराचे जे लोक आहेत, जे माथेफिरू अशा पद्धतीचे लोक आहेत, या तरुणांनी म्हणजे नरेंद्र दाभोळकरांना गोळ्या घालून त्यांचा खून केला। त्या घटनेला आता उद्या 20 ऑगस्टला 10 वर्ष होते, परंतु अजूनही शासन पोलीस प्रशासन हे त्यांचं मारेकरी पकडण्यासाठी अजूनही तितक्या प्रमाणामध्ये जे काही पकडलेले आहेत त्यांना शिक्षा झालेली नाही, अजूनही काही बाहेर आहेत। आणि याच्याशिवाय खरे सूत्रधार जे आहेत, जे मास्टर माइंड जे आहेत, हे मास्टर माइंड पकडणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे। कारण ज्यांच्या हातामध्ये बंदूक आहे ते तर समजा म्हणजे अपराधी आहेतच, पण त्याच्याही पेक्षा ह्याचं षडयंत्र रचणारी जी माणसं आहेत ही सनातनी विचाराचे लोक आहेत। हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, तरी सुद्धा यांना अजून अटक होत नाही आणि त्यांना खऱ्या अर्थाने शिक्षा होत नाही। ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक शाखेवर आपल्याला निर्भय काढायचं आहे। यासाठीची हे आजचे आयोजन आहे। हे तर आपण 20 तारखेला सकाळी 6-6:30 वाजता जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत आणि तिथून पुढे राजगोपालच्या उद्यानाच्या याच्यापर्यंत आपण समारोप करणार आहे। आणि त्या दिवशी महाराष्ट्र शासनाला आणि केंद्राला आपण असं निवेदन देणार आहे, जे काही मारेकरी आहेत त्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि सूत्रधार जे आहेत ते सूत्रधारांना अटक झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे। ही आपली त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका आहे। यासाठी काही आपल्या शहरातले मान्यवर 2, 3, 4 ज्यांना जेवढ्यांना जमेल त्यावेळेला त्यांनी 19 तारखेला संध्याकाळी कर्वे पुलावर सर्व लोक त्या ठिकाणी जमणार आहेत। त्या ठिकाणी मेणबत्ती लावून शांती जी आहे ती त्या ठिकाणी त्यांना प्रदान करणार आहेत। आणि परत सकाळी आणि दिवसभर 20 तारखेला पुण्यामध्ये जो कार्यक्रम आहे 10 वर्ष पूर्ण होत आहेत, मोठा इव्हेंट आहे, त्यासाठी काही लोकांनी जावं ही आपली भूमिका आहे। आणि 20 तारखेचं जे काही निर्भय मॉर्निंग वॉक करायचं आहे त्याही संदर्भामध्ये ही जी आज बैठक आहे, बैठकीला सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत। मी सर्वांचं स्वागत करतो। मला या ठिकाणी बैठकीला बोलतो त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो। धन्यवाद।